आणि आता पाहूयात विधानसभेचे वारे महत्त्वाच्या बातम्या. अजित पवार यांची प्रतिमा मलिन करणाऱ्या व्हिडिओ विरोधामध्ये तक्रार. अजित पवार गटाने पवार गटाच्या विरोधामध्ये केली तक्रार. युवक प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाणांकडून सायबर पोलिसात तक्रार दाखल. छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर सभेसाठी ठाकरे गट मनसे आग्रही. 17 नोव्हेंबरच्या सभेसाठी ठाकरे गटाचं पालिका आणि निवडणूक आयोगाला पत्र. निवडणूक आयोगाला सांगतो आहोत, पोलिसांना सांगतो आहोत की तिथे केवळ तुमच्या आडमुठेपणामुळे संघर्ष होऊ देऊ नका. तर आम्ही जी मागणी केलेली आहे की 17 तारखेला शिवाजी पार्क हे शिवसेनेच्या सभेसाठी मिळावं हे त्यांनी मान्य करायला पाहिजे. फडणवीस संविधानाला एका रंगामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांची देवेंद्र फडणवीसांवर टीका. माफी मागण्यानं प्रश्न सुटत नाहीत, मुळात तुम्ही बोललात का? सदाभाऊ खोतांचा बोलविता धनी कोण? सदाभाऊ खोतांच्या वक्तव्यावर हर्षवर्धन पाटलांची टीका. बोलायचं सगळं करायचं आणि परत म्हणायचं की गावकड्यातली भाषा आहे. गावकड्यातली भाषा इतरांना पण येते ना. तुमच्या पोटामध्ये तुमच्या घोटामध्ये काय खतखतत आहे हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे. भोर विधानसभेतील महायुतीचे बंडखोर अपक्ष उमेदवार किरण दगडे यांचा रायरेश्वर किल्ल्यावरून प्रचाराचा शुभारंभ. किरण दगडेंनी रायरेश्वर किल्ल्यावरील शिवमंदिरामध्ये पूजा केली. मी आज निवडणुकीला उभा राहतोय तेव्हा मी ठरवलं की आज त्या निवडणूक शुभारंभच आपल्या या ठिकाणी रायरेश्वर मंदिरात दर्शन घेऊन करायचं असं ठरवलं होतं. अकोल्यामधील वडेगावामधील सभेनंतर निघताना मुख्यमंत्र्यांचा ताफा गर्दीमुळे अडकला. वाडेगावामध्ये बळीराम सिरस्कर यांच्यासाठी सभा होती. इथून निघताना मुख्यमंत्र्यांचा ताफा गर्दीमध्ये अडकला. नालासोपाऱ्यामध्ये भरारी पथकाने 3.5 कोटींची रोकड पकडली. भरारी पथकाने 3.5 कोटींची रोकड असलेली एटीएम व्हॅन पकडली. एटीएम व्हॅनची नालासोपारा पोलीस ठाण्यामध्ये चौकशी सुरू. आमच्या डोळ्यासमोर दुसऱ्याला आरक्षण दिलं, आमची थट्टा करता हे फडणवीसांना महागात पडेल. मनोज जरांगे यांचा फडणवीसांवर निशाणा. खुन्नस दिली म्हणजे मराठ्यांच्या छातडावर नाचून दुसऱ्याला आरक्षण दिलं. नाही गिनीत आम्ही मराठ्याला, पण हे चालकच चांगला नाही जो भाजप आरक्षण सगळं संपवायला लागलाय आणि मराठी संपवायला झालाय. मराठी त्याच संपत नसते, मराठी संपित असते. आमच्या डोळ्यात एकता दुसऱ्याला दिलं, हे कोणचा खुन्नशीपणा आहे तुमचा? इतके आतल्या गाठीवर का वागता? तुमची नियत चांगली नाही, तुमचा द्वेष, तुमचा आकाश मराठीविषयी चांगला नाही, अजिबात चांगला नाही. म्हणजे तुम्ही आमची अशी थट्टा करता, ही थट्टा फडणवीसांना मागात पडणार. केशवचंद तनवाणी शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता. लवकरच तनवाणींचा शिंदे गटामध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती. ते ठाकरे गटाचे संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख होते. नाशिकच्या देवळालीच्या शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांच्याकडून मुख्यमंत्री शिंदेंची भेट. देवळालीमध्ये शिंदेसोबत अजितदादांच्या उमेदवार सरोज अहिरे देखील निवडणुकीच्या रिंगणात. सिंदखेड राजा मतदारसंघात महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत. मतदारसंघातील महायुतीचा मीच खरा उमेदवार अजित पवार गटाचे मनोज कायंदे यांचं वक्तव्य, तर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासमोर त्यांचं आव्हान. गोंदियामध्ये प्रफुल्ल पटेलांचे निकटवर्तीय राजू जैन यांच्याकडून शरद पवारांचं स्वागत. तिरोडामध्ये रविकांत बोपचे यांच्या प्रचारासाठी पवारांची सभा.